वादविवाद करताना जर कोणी आपलं म्हणणं ऐकून घ्यायला तयारच नसेल, आपलं मन बंद करून ठेवत असेल, तर वाद करण्यात काय फायदा? जर कोणी आपलं म्हणणं जोरजोराने सांगायला लागलं, आपलं म्हणणं आपले मुद्दे जोरजोराने मांडायला लागलं, तर त्याला तसं करू द्या. तो चुकतो आहे असं त्याला वाटू देऊ नका. त्याचं मन एकदा पूर्ण रिकाम होऊन जाऊ द्या, म्हणजे मग तो काही आपलं ऐकायला थोडंफार तयार होऊ शकेल. आपण आपलं म्हणणं तेव्हाच मांडणं चालू करावं जेव्हा त्याचं म्हणणं पूर्णपणे संपलं असेल तेव्हा. काही वेळेस असं होतं की वादविवाद करताना समोरच्याला असं कळायला लागतं की आपली चूक झाली आहे, परंतु इगो प्रॉब्लेममुळे तो आपली चूक मान्य करायला तयार नसतो. अशा वेळेस त्याने आपली चूक कबूल करावी असा हट्ट धरू नका, आणि तो कबूल होत नाही तर ठीक आहे, विषय बदलून टाका. आपल्यापेक्षा छोट्या व्यक्तीशी वयाने, बुद्धीने, ज्ञानाने, अनुभवाने, प्रतिष्ठेने अशी कोणती छोटी जर व्यक्ती असेल तर तिच्याशी वाद करू नका, कारण की त्या व्यक्तीला आपल्याशी वाद करायला आनंद वाटत असतो. म्हणून असं मुळीच करू नका. वादविवाद करताना नेहमी काही गोष्टी पाळल्या पाहिजेत, किंवा चर्चा करताना ती चर्चा वादविवाद जाऊ नये म्हणून काही गोष्टी पाळल्या पाहिजेत. त्यामध्ये नंबर एक, वादविवादात चर्चा नेण्याचे टाळावे. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं, चर्चा ही चर्चेच्या रूपातच राहिली पाहिजे, तू मी होता कामा नाही. नंबर दोन, खूप मोठं किंवा फुगवून किंवा खोटी तारीफ करून कोणती गोष्ट सांगू नये चर्चा करताना, त्यांनी वादविवाद होऊ शकतो. आपण एखादा मुद्दा त्याला पटवतो आहे अशा आविर्भावात त्याला सांगू नये. त्याला मी कन्व्हिन्स करतो आहे, पटवतो आहे असं म्हटलं की तो लगेच दक्ष होऊन जातो, आणि आता विरोध कसा करायचा, प्रतिकार कसा करायचा आशयाने तो पाहायला लागतो. म्हणून आपण त्याला पटवतो आहे आशयाने कधीच त्याला सांगू नये. असं म्हणायचं की मला असं म्हणायचं आहे, तुम्ही विचार करून पहा तुमचं म्हणणं काय ते सांगा, असं म्हणावं म्हणजे त्याचा अहम सुखावतो. आपल्या प्रतिष्ठेचा मुद्दा केव्हा आहे बनू नये की मी असं सांगितलं, इज्जत का सवाल, अशा तऱ्हेने आपण केव्हाही करू नये. आपण चुकतो आहे ही समोरच्याला जाणीव झाली तरी तो चूक कबूल करत नाही, अशा वेळेस चर्चेमधनं निसटून जाण्याकरता त्याला जागा द्यावी. त्याच्याकडनं सॉरीची अपेक्षा करू नका की तो सॉरी म्हणेल, आपण गृहीत धरा की तो सॉरी म्हणतो आहे. आपण असं दाखवा, जर समोरचा मनुष्य वादविवाद करायला लागला तर असं दाखवा की आपल्याला त्याबद्दल काही समजतच नाही, आपण अज्ञानी आहोत, आणि त्याला म्हणू द्या काय म्हणतो आहे तो, जेणेकरून तो हळूहळू शांत होऊन जातो आणि नंतर आपल्याला विषयांतर करता येतं. आपलं म्हणणं मांडताना आपण असं म्हणू शकतो की शक्य आहे मी चुकत असेन, पण माझं म्हणणं असंच आहे, असं होऊ शकतं, यू कॅन प्लीज करेक्ट मी, मला तुम्ही दुरुस्त करू शकता, अशा तऱ्हेने आपण जर सांगितलं तर त्याला बरं वाटतं. चुकून जर वादविवाद झालाच तर वी ॲग्री टू डिसॲग्री, आपण असहमत आहोत याकरता आपली सहमती झालेली आहे असं समजून शेकहँड करून तिथून निघून जाव, म्हणजे आपोआपच वादविवाद होणार नाही किंवा वादविवाद थांबेल. आपली चूक झाली असल्यास त्याचा स्वीकार करा. बऱ्याच वेळेला असं होतं की परस्पर संबंधामध्ये आपल्याला कळतं की आपण चूक केलेली आहे, मनातून आपण दोषी पण आपल्याला धरतो, अपराधीपणाची भावनाही वाटते, पण आपण चूक आपण कबूल करत नाही. होतं काय की समोरचा मनुष्य आपली चूक दाखवतो आणि आपण मात्र आपण कसे बरोबर आहोत हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो, त्याने वादविवाद वाढतो. म्हणून लक्षात घ्या की आपली चूक झाली आहे ना, आपल्याला समजलं आहे ना की आपण चूक केलेली आहे, ती कबूल करून टाका आणि माफी मागा, म्हणजे पुढे चर्चा वादविवाद त्यामध्ये होतच नाही,
आणि संबंध कायम राहतात आणि तिथे टॉपिक संपतो तो, त्याला पूर्ण विराम मिळतो. आमरे चूक आपण कबूल करतो आहे म्हणजे काही आपण दुबळे आहोत अशातला प्रकार नाही आहे. अहंकारी लोक आपली चूक कबूल करत नाहीत, विनम्र लोक आपली चूक कबूल करतात. माणूस चुकू शकतो, माणूस आहे तर चुकणारच. एकदा चूक केली तर पुन्हा मात्र ती चूक आपण रिपीट करता कामा नये. वारंवार जर ती चूक आपण करत असू तर ते महामूर्खाचं लक्षण आहे. आणि आपल्या चुकीचं आपण केव्हाही समर्थन करू नये, लगेच त्याचा स्वीकार करून मोकळ होऊन जावं. आणि आपण जर माफी मागितली असेल तर समोरचा मनुष्य एकदम शांत होऊन जातो आणि तो वादविवाद करतच नाही. इतरांनी जर आपली चूक कबूल केली असेल तर त्यालाही शाबासकी द्यावी, अभिनंदन करावे, म्हणजे त्याची प्रतिष्ठा धुळीला मिळत नाही. टिंगल टवाळक्या करू नका, नो गॉसिपिंग. टिंगल टवाळक्या करणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे असं आपल्याला वाटत असतं. टिंगल टवाळक्या करण्यात लोकांना फार मजा वाटते आणि भारतात संध्याकाळच्या वेळा कट्ट्यावर बसून, चौकात बसून, वरांड्यामध्ये बसून, पानपट्टीवर लोक आपला टाईमपास करत असतात आणि या टाईमपासामध्ये इतरांच्याबद्दल सतत नाही नाही ते बोलत असतात. इतरांच्याबद्दल हलक्या प्रतीचं बोलणं आणि खोटं बोलणं यामध्ये फार जवळचं नातं आहे. लोकांना टिंगल टवाळक्या करण्यात आणि अशा तऱ्हेच्या गप्पा करण्यात फारच आवड असते. ज्ञानाची चर्चा चालू असेल, एखादा चांगला नॉलेजचा टॉपिक असेल तर त्यात लोकांना बोर वाटतं कारण का त्यांना काही कौशल्य लागत नाही. पण टिंगल टाळक्या करण्यामध्ये मात्र लोकांना आनंद वाटतो आणि त्यामध्ये लोक मग गप्प बसत नाहीत आणि मग सुरू होऊन जातात. एका तत्ववेत्याने असं म्हटलं होतं की लहान लोक इतरांच्याबद्दल बोलतात, मध्यम लोक काही गोष्टींबद्दल बोलतात आणि मोठे लोक योजनेबद्दल बोलतात. गप्पा मारणारे लोक इतरांना बदनाम करत असतात. ते जेवढे दोषी आहेत गप्पा मारणारे तेवढेच गप्पा ऐकणारेही दोषी आहेत हे आपण लक्षात घ्या. सर्व कामे आटपून दुपारच्या वेळेस काही स्त्रिया एकत्र बसतात आणि त्या पाच जणी जर एकत्र बसल्या असतील गहू तांदूळ निवडायला तर त्या सावीबद्दल काही नाही ते बोलतात. या पाचपैकी जर एखादी उठून गेली तर उरलेल्या चार जणी जी उठून गेली तिच्याबद्दल काही बोलायला लागतात. या चारपैकी जर एक उठून गेली तर उरलेल्या तिघी जी उठून गेली तिच्याबद्दल बोलायला लागतात. आपण गेलो की आपल्याबद्दल टिंगल टवाळक्या करतील आणि वाटेल तसं बोलतील या भीतीमुळे स्त्रिया उठूनच जात नाहीत. आपण सगळेच एकत्र उठू असं म्हणतात. टिंगल टाळक्या करणं म्हणूनच टाळलं पाहिजे. टिंगल टाळक्या करणाऱ्या लोकांच्याबद्दल इतरांच्या मनात आदर नसतो कारण जेव्हा तुम्ही टिंगल टाळक्या करता तेव्हा लोकांना असं जाणवतं की आपण जेव्हा अनुपस्थित असू तेव्हा आपल्याबद्दलही असंच बोलत असला पाहिजे. आत्ता जरी मला मजा वाटत असेल तरी पण मी नसताना हा माझ्याबद्दल असंच बोलत असला पाहिजे हे मात्र निश्चित आपण समजा. टिंगल टाळक्या करणारे लोक दुबळ्या लोकांना आपले लक्ष बनवतात आणि थट्टा मस्करी करत असतात. स्वतःला टिंगल टाळक्या करताना खालील प्रश्न विचार, मी अफवा पसरवतो आहे का? मी इतरांच्याबद्दल चांगलं बोलतो आहे की वाईट बोलतो आहे? ती गोष्ट बोलताना मला मजा येते आहे का? तर जर मला मजा येत असेल याचा अर्थ मी टिंगल करून आलो. मी खरं बोलतो आहे का की खोटं बोलतो आहे? मी माझ्या वाक्याची सुरुवात कोणाला सांगू नको बरं तुला म्हणून सांगतो अशी करतो आहे का? मला जेव्हा हे कळलं तेव्हा त्यांनी मला असंच म्हटलं होतं का की कोणाला सांगू नको बरं तुला म्हणून सांगतो, म्हणजे याचा अर्थ काही ना काही गडबड आहे. मी हे इतरांना सांगणं जरुरी आहे का? मी हे सांगून लोकांच्या आयुष्यात ढवळाढवळ करतो आहे का?
या प्रश्नांची उत्तरं ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहेत, सांगण्याची गरज नाही. पण जर असे प्रश्न आपल्या मनात येत असतील आणि आपण या प्रश्नांची उत्तरं मनातल्या मनात हो देत असू, तर टिंगल टवाळक्या करण्याचे टाळा. त्याने आपलं काही चांगलं होणार नाही. उलट ज्याची आपण टिंगल टाळकी केलेली आहे तो मनुष्य आपल्याला जेव्हा भेटतो तेव्हा आपल्या मनात अपराधीपणाची भावना निर्माण होते. त्याच्यापर्यंत आपलं म्हणणं जाऊन पोचतंच आपण जे काही बोललो आहे ते, कारण का लोक तयार आहेत लोकांना इतरांना सांगायला ताबडतोब. त्याच्यापर्यंत आपलं म्हणणं जाऊन पोचतं, आपल्याला अपराधी वाटतं आणि मग असं जर आहे तर आपण टिंगळवाळं कराच कशाला. आपली जर हिंमत असेल, जर खरोखरच आपल्याला काही बातमी सांगायची असेल आणि लोकांना जर सुधारायचं असेल तर इतरांच्या समोर जे काही सांगायचं आहे ते सांगा, इतरांच्या अपरोक्ष सांगू नका. दिलेल्या वचनांचे पालन करा. आपण नेहमी परस्पर व्यवहारामध्ये संबंधामध्ये एकमेकांना आश्वासनं देत जातो. आश्वासनं फक्त पुढारी लोक देतात. आश्वासनांचं रूपांतर वचनात व्हायला पाहिजे आणि आपल्या वचनांचं आपण पालन करतो त्याला प्रामाणिकता असं म्हणतात, त्याला ऑनेस्टी असं म्हणतात. आपण लोकांना आश्वासनं देतो, वचनं देतो आणि स्वतः त्याचं पालन करत नाही. स्वतःला सुद्धा आपण वचनं देतो आणि त्याचं पालन करत नसतो. तर इतरांना आणि स्वतःला जेव्हा जेव्हा आपण वचनं द्याल तेव्हा तेव्हा त्याचं पालन करा. त्याने इच्छाशक्ती वाढते, विल पॉवर वाढते. आपण सकाळी ठरवतो की आपण ठरवतो आधी झोपायच्या वेळा की सकाळी लवकर उठायचं, ठरवतो आपण झोपायच्या वेळा की सकाळी उठायचं आणि सकाळी मात्र असं वाटतं की आजच्या दिवस झोपून जाऊ, उद्यापासून उठू आणि म्हणून लावलेला अलार्म आपण बंद करून टाकतो. आपण जर रात्री वचन दिलेलं आहे की मी सकाळी उद्या उठणार, व्यायाम करणार, काही चांगलं वाचन करणार आणि मग दिवसाची सुरुवात करणार, असं जर मी स्वतः आदल्या दिवशी रात्री ठरवलं असेल, असं जर वचन मी मला स्वतःला दिलं असेल, तर ते मी वचन पाळलंच पाहिजे, त्याची पूर्तता मी केलीच पाहिजे. आणि असं केल्याने आत्मिक समाधान मिळतं, आपला आत्मविश्वास वाढतो, आपलं स्वतः स्वतःबद्दलचं मत चांगलं होतं आणि आपली विल पॉवर वाढते. आपण जर इतरांना दिलेल्या शब्दांचं पालन करू शकलो नाही तर लोकांचा आपल्यावरचा विश्वास उडून जाईल. हा नुसतं बोलतोच, करत काहीच नाही, याच्यावरती विश्वास टाकू नका असं लोक म्हणतील. विश्वसनीयतेला खूपच महत्त्व आहे. क्या विश्वासू आहे, याच्यावरती आपण विश्वास टाकला, हा जो बोलतो तेच करतो हे जेव्हा लोकांना कळतं तेव्हा लोकांचे संबंध पक्के होतात. वॉक ॲज यू टॉक, बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले, असं जेव्हा असतं तेव्हा लोक तुमच्यावरती विश्वास टाकतात. लोक समजतात की तुम्ही डिपेंडेबल आहात, तुम्ही विश्वसनीय आहात. तुम्ही सांगा, मला आपला एखादा परम मित्र आहे परंतु तो जे वचन देतो ते पाळत नाही, तुम्ही त्याचे किती संबंध ठेवाल, कितपत संबंध ठेवाल? फारच बरोबरचे. त्यामुळे अशा तऱ्हेचा मित्र हा नुसता नावाला मित्र आहे, पण एखादा मित्र नसून सुद्धा जर तो दिलेल्या वचनांचं पालन करतो आहे तर त्याच्याशी व्यवहार करणं आपल्याला आवडेल की नाही, तो चांगला माणूस आहे, तो डिपेंडेबल आहे. इमानदारी आणि प्रामाणिकपणा याचा कधीही सौदा करू नका. आणि इमानदारी आणि प्रामाणिकपणा ही आपली सवय बनायला पाहिजे. बाय डिफॉल्ट आपण सिन्सिअर आणि ऑनेस्ट हे असलंच पाहिजे. त्याच्याशिवाय लोकांशी संबंध चांगले होणारच नाही, होऊ शकत नाहीत. इमानदारी जेव्हा आपण म्हणतो जे झालेलं आहे, जे घडलेलं आहे ते सांगणे, ते कथन करणे म्हणजे इमानदारी. आणि आपण जे वचन देतो ते पाळणे आणि तसं करणे म्हणजे प्रामाणिकता. आणि वचनबद्ध असणे, स्वतःला दिलेल्या वचनांचं पालन करणे म्हणजे इंटिग्रिटी. यामध्ये आपण सिन्सिअर, ऑनेस्टी आणि इंटिग्रिटी, सिन्सिअरिटी, ऑनेस्टी आणि इंटिग्रिटी हे पाळलंच पाहिजे. त्याचा कधीही सौदा करता कामा नये. खरी परिस्थिती जर माहिती असेल
आणि आपण जर मौनव्रत पाळलं असेल तरीसुद्धा ते खोटं बोलण्यासारखं आहे. खरी परिस्थिती माहीत असताना आपण खरं तेच सांगितलं पाहिजे. आपण जर त्यावेळेला चूप बसलो असू याचा अर्थ आपण त्याला मूकसंमती दिलेली आहे असा अर्थ होतो. इतर काय करतात यापेक्षा मी काय केलं पाहिजे हे पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. थॉमस कार्लायल यांनी म्हटलं होतं की एक प्रामाणिक व्यक्ती बना म्हणजे या जगातील एक बदमाश व्यक्ती कमी होऊन जाईल. विश्वसनीयतेला फारच महत्त्व आहे. आणि प्रत्येक वेळेला जर आपण गंमत करण्याकरता जर खोटं बोलत असू तर आपली विश्वसनीयता कमी होते. लांडगा आला रे आला ही गोष्ट आपल्याला माहीत आहे. एक गुराखी होता, तो गावातून गुरं चरायला जंगलात घेऊन जायचा, बकऱ्या घेऊन जायच्या, काही गुरंढोरं घेऊन जायचा. एक दिवशी गंमत करण्याकरता गावकऱ्यांची तो मोठ्याने ओरडायला लागला, लांडगा आला रे आला. गावकरी भयभीत झाले, त्याला मदत करण्याकरता धावत धावत बाहेर गेलेत गावाच्या बाहेर. गावकरी तिथे पोचले आणि तो हसायला लागला, कशी गंमत केली म्हणून. गावकरी पुन्हा चालले गेलेत. दुसऱ्या दिवशी त्याने असंच केलं, पुन्हा असाच ओरडला, लांडगा आला रे आला. गावकरी पुन्हा धावत गेलेत आणि गंमत केली म्हणून मोठ्या मोठ्याने हसायला लागले. तिसऱ्या दिवशी काय झालं की खरंच लांडगा आला आणि आता हा ओरडला, लांडगा आला रे आला. आता मात्र एकही गावकरी त्याच्या मदतीलागे धावून आला नाही. विश्वसनीयता जर नसेल तर जेव्हा त्याची खरी आवश्यकता आहे तुम्हाला मदतीची तेव्हा तुम्हाला मदत मिळत नाही. खरं माहिती असूनसुद्धा जर आपण खोटं बोलत असू तर ते खोटं आहेच. पण खरं माहीत असूनसुद्धा मला माहीत नाही असं म्हणत असू आणि चूप बसत असू तरीसुद्धा ते खोटं बोलणं आहे. नरो वा कुंजरो वा हे महाभारतातील वाक्य आपल्याला माहीत आहे. अश्वत्थामा हा द्रोणाचार्यांचा मुलगा होता. महाभारतातील लढाईमध्ये अश्वत्थामा नावाचा हत्ती मरण पावला. परंतु द्रोणाचार्यांचा मुलगा अश्वत्थामा मरण पावला अशी सैन्यामध्ये आवई उठली. आता खरं काय आहे हे माहिती जाणून घेण्याकरता युधिष्ठिराकडे लोक गेलेत आणि त्याला विचारलं खरं काय झालं, अश्वत्थामा नावाचा हत्ती गेला की द्रोणाचार्यांचा अश्वत्थामा नावाचा मुलगा मेला. युधिष्ठिर सत्यवचनी होता, त्याला खोटं बोलायचं नव्हतं. परंतु जर खोटं जर खरं सांगितलं तर सैन्यामध्ये पांडव हरतील. खोटं तर बोलायचं नाही, खरं तर सांगायचं नाही. म्हणून नरो वा कुंजरो वा हत्ती मेला की माणूस मेला मला माहीत नाही असं युधिष्ठिर म्हणाला. पण हे म्हणणं म्हणजे सुद्धा खोटं बोलणं आहे. अर्धसत्य किंवा चुकीच्या पद्धतीने सांगणं हे सुद्धा खोटं आहे. काही वेळा मुद्दामून लोक चुकीच्या पद्धतीने ते कथन करतात, ते खरं बोलत असतात पण त्यामागे 100% खोटं असतं. उदाहरणार्थ मनोज आज दारू पिऊन आला नाही. मनोज आज दारू पिऊन आला नाही याचा अर्थ तो रोज दारू पिऊन येतो आणि आज आला नाही असं होतं ते. तर हे सुद्धा खोटं आहे. हे सांगायला पाहिजे की मनोज रोज दारू पित नाही आणि आजही आला नाही. पण मनोज आज दारू पिऊन आला नाही म्हणजे रोज दारू पितो आणि आज आला नाही अशा तऱ्हेने म्हणजे 100% खरं बोलत असूनसुद्धा त्या पाठीमागे 100% कसं खोटं दडलेलं आहे हे यातून सिद्ध होतं. म्हणून असे संवादसुद्धा टाळायला पाहिजे आणि असं खोटं बोलणंसुद्धा टाळायला पाहिजे. धन्यवाद द्या पण धन्यवादाची अपेक्षा करू नका. आपण दैनंदिन जीवनामध्ये वावरत असताना किती वेळा धन्यवाद हा शब्द उच्चारतो? आपल्या घरामध्ये, मित्रपरिवारांमध्ये, आपल्या कंपनीमध्ये किंवा व्यवसायामध्ये. पत्नीने चहा आणून दिला किंवा मुलाने पाणी आणून दिलं तर आपण धन्यवाद त्याला म्हणतो का? आपण एक गृहीत धरतो की त्यांनी हे आपल्याकरता केलंच पाहिजे. परंतु धन्यवाद दिल्याने त्याचा अहम सुखावतो, त्याला बरं वाटतं आणि आपली विनम्रता त्यातून दाखवल्या जाते किंवा दर्शवल्या जाते.
पण मनुष्य हा प्राणी खूप कृतज्ञ आहे. धन्यवाद द्यायला तो फार कंजूष आहे, धन्यवाद देतच नाही. आणि जर काही आपण उपकार कोणावरती केले असतील तर तो लगेच विसरून पण जातो. एकदा येशू ख्रिस्त एका गावाच्या बाहेरून चालले होते. घरातून बाहेर काढून दिलेले 10 महारोगी गावाच्या बाहेर बसलेले होते. त्यांना महारोग झाला होता म्हणून ते बाहेर काढून दिले होते. येशूला पाहताच ते त्यांच्या पाया पडलेत, शरण गेलेत आणि आम्हाला रोगमुक्त कर अशी ते विनवणी करायला लागलेत. येशू ख्रिस्ताने त्यांच्या खांद्यावरून हात फिरवला, त्यांच्या अंगावरून हात फिरवला आणि काय आश्चर्य, त्यांचा रोग पूर्णपणे नाहीसा झाला. ते रोगमुक्त झाले, ते आनंदलेत, हर्षकल्लोळ त्यांनी केला आणि धावत धावत ते आपल्या नातेवाईकांना भेटण्याकरता गावामध्ये गेलेत. ते इतके आतुर झाले होते, त्यांना सांगायचं होतं की आम्ही पहा किती छान झालो, आम्ही रोगमुक्त झालो. घरचे लोक त्यांना पाहून आनंदित झालेत, त्यांनाही फार चांगलं वाटलं आणि त्यांनी सगळ्यांनी जल्लोष चालू केला. 2 तासानंतर त्यातला एक महारोगी भगवान येशूंना भेटण्याकरता पुन्हा गावाच्या बाहेर गेला. तोपर्यंत येशू ख्रिस्त पाठ फिरून लांबपर्यंत निघून गेलेले होते. त्याने जोरजोराने हाका मारून त्यांना थांबवलं, त्यांच्याजवळ गेला आणि त्यांना म्हटलं की मी तुम्हाला धन्यवाद द्यायला आलेलो आहे, तुम्ही मला बरं केलं, धन्यवाद. येशू ख्रिस्त म्हणाले मी काय केलं, मी तर काहीच केलं नाही. 10 पैकी 9 लोक विसरून गेले की येशू ख्रिस्तांनी त्यांना चांगलं केलं होतं, 10 पैकी 9 लोकांनी धन्यवाद म्हटलं नाही. एक जण 2 तासांनी धन्यवाद द्यायला येशू ख्रिस्तांजवळ गेला आणि त्यांनी काय म्हटलं, आय डोन नथिंग, मी तर काहीच नाही केलं. अशी आपली मनोवृत्ती पाहिजे, मी तर काहीच केलं नाही म्हणजे धन्यवादाची अपेक्षाच नाही. कारण का लोक कृतज्ञ आहेत, उपकार विसरून जातात आणि आपल्याला मात्र दुःख होईल. म्हणून धन्यवाद कधीही अशी अपेक्षा करू नका की कोणी आपल्याला धन्यवाद देईल. धन्यवादाची अपेक्षा कधीही करू नका, धन्यवाद द्यायला मात्र विसरू नका. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा इतरांना धन्यवाद द्या. लोक आपल्याला जेव्हा धोका देतात किंवा फसवतात तेव्हा काय करावं, तेव्हा त्यांच्याशी कसा व्यवहार करावा, हा प्रश्न अनेकदा लोकांना पडतो. जर कोणी मला फसवलं असेल तर त्याला स्वतःला त्याची लाज वाटायला पाहिजे की आपण लोकांना फसवलेलं आहे. पण जर तो मला पुन्हा फसवत असेल तर माझी मला लाज वाटायला पाहिजे की समोरचा मनुष्य मला फसवतोय आणि मी मला फसवला जातोय. त्यामुळे इतरांनी फसवलं तर आपण फसून जायलाच नको. एकदा फसवलं ठीक आहे, पण वारंवार फसवणं जाणं हे महामूर्खाचं लक्षण आहे. म्हणून आपण सतर्क असायला पाहिजे की कोणी आपल्याला फसवणार नाही. म्हणून असं म्हटलं आहे जॉन केनेडी यांनी की कोणी तुम्हाला जर एकदा धोका दिला किंवा फसवलं तर त्याला माफ करा, पण त्याचं नाव मात्र विसरू नका, नाव लक्षात ठेवा. सचोटी, इमानदारी आणि निष्कपट असा व्यवहार करा. आपण एक इमानदार व्यक्ती आहोत अशी आपली ओळख असायला पाहिजे आणि तसा लोकांच्या मनात आपल्याबद्दल विश्वास निर्माण असायला पाहिजे. आपण आपल्या वचनांची पूर्तता करतो आहे हे लोकांना कळलं पाहिजे, म्हणजे लोक आपल्यावरती विश्वास टाकतील. इमानदार माणूस सहज सुलभ कोणतेही पण व्यवहार करतो. कारण का खरं बोलण्याकरता लक्षात ठेवावं लागत नाही आपण काय बोललो आहे ते, खोटं बोलणं लक्षात ठेवावं लागतं आणि खोटं बोलण्याच्या वेळेस मात्र ते जर लक्षात ठेवलं नसेल तर ते बदलत जातं.
म्हणून नेहमी खरं बोला. खोटारडेपणा करून एखादं बक्षीस किंवा प्रशस्तीपत्र मिळालं तरी त्यामध्ये समाधान कधीच मिळणार नाही, कारण का ते बक्षीसपत्र किंवा बक्षीस किंवा प्रशस्तीपत्र घेऊन आपली मान मात्र मनातल्या मनात शर्मेने खाली जाईल. जीवनात आपण जे इतरांना देतो तेच आपल्याला वापस मिळत असतं. आपण जर सचोटीचा इमानदारीचा प्रामाणिक व्यवहार केला तर लोकसुद्धा आपल्याची सचोटीने इमानदारीने प्रामाणिकपणे व्यवहार करतील. आणि लोक तर इतके बेमालूमपणे खोटं बोलतात की त्यांनाही कधी कधी कळत नाही की आपण खोटं बोलतोय की खरं बोलतोय, इतकं ते बेमालूम खोटं बोलत असतात. मग असं जर असेल तर आपण फसवणूक कोणाची करतोय? जर लोक इतक्या बेमालूमपणे खोटं बोलत असतील तर ते मला फसवत नाही आहे, ते स्वतःलासुद्धा फसवत आहेत, हे लक्षात घ्या. काही लोक इमानदाराने वागताना क्रूरतेने वागतात, जणू त्यांना दाखवायचं असतं की आम्ही किती इमानदार आहोत. पण जर त्यामध्ये आनंद मिळत असेल क्रूरतेने वागताना तर ते इमानदारीचं लक्षण नव्हे, ते सुधारा. लोकांना खरं ऐकायची भीती वाटते आणि त्यामुळे खुशमस्कऱ्या लोकांची त्यांच्याभोवती वर्दळ असते. चांगले लोक आपल्याला कसं म्हणतील, जे लोक चांगले म्हणतात आपल्याला तेच लोक आपल्या सभोवताल ते लोक ठेवत असतात. आणि मग असे लोक खोटी तारीफ करून तुमच्या चुका लपवून तुमची प्रशंसा करण्यात मग्न असतात, हे काही खरे मित्र नाहीत. जर आपल्याला सचोटीची आणि खऱ्याची जाणीव जर लोक करून देत नसतील तर ती खरी मैत्री नाही आणि ते आपल्याला चुकीचे मार्गदर्शक आहेत, ते आपले मित्र नसून आपल्याजवळ असणारे शत्रू आहेत, हे आपण कृपया लक्षात ठेवा. जो खोटं बोलतो त्याला आठवावं लागतं की आपण काय खोटं बोललो आहे, ते खरं बोललेलं आठवावं लागत नाही. आणि आपण जेव्हा असं वाटतं की आपण जे खोटं बोललो आहे आपण योग्य करतो आहे असं आपल्याला जर वाटत असेल तर आपण हे लक्षात घ्या की अर्धवट सत्य बोलणं किंवा काही माहिती वगळणे खोटं आहे, हा खोटारडेपणा आहे. चूप राहणं हा सुद्धा खोटारडेपणा आहे, आपण आधीच पाहिलं. आपण इतरांच्या भावनांशी खेळ मांडायला नको आणि खोटारडेपणाचा किंवा खरेपणाचा आ आणायला नको, दोन्ही पण. काही लोक खोटारडेपणाचा आ म्हणतात, काही लोक खरेपणाचाही आ म्हणतात, दोन्ही पॉसिबल आहे. एखादा जर अडचणीमध्ये आहे तर काही लोक असं आ म्हणतात आणि आपण खूप मदत करायला तयार आहोत असं भासवतात. एखादा अडचणीमध्ये आहे त्याच्याकडे आपण जायचं आणि त्याला म्हणायचं माझी काही मदत तुला हवी आहे का, असं म्हणणं म्हणजे खोटारडेपण आहे. तो अडचणीमध्ये आहे आणि माझी काही मदत हवी आहे का हे काय म्हणणं आहे, हे काय म्हणायचं गोष्ट आहे काही. एखाद्याकडे लग्न आहे मित्राकडे, तो कामामध्ये व्यस्त आहे, त्याच्याकडे जाऊन आपण असं म्हणायचं की माझी काही मदत हवी असेल तर सांग बरं, मी केव्हाही करायला तयार आहे, असं म्हणणं म्हणजे निव्वळ खोटारडेपण आहे. हे आपण याच्याकरता म्हणत असतो की मी तुला मदत करायला तयार आहे, पा लक्षात ठेव मी तुला तयार आहे मदत करायला. म्हणजे आता मी जेव्हा अडचणीमध्ये असेल तेव्हा मी तुला सांगेन की पहा मी त्यावेळेला तयार होतो मदत करायला, तू आता मला मदत कर. जर आपल्याला कोणाला खरोखरच मदत करायची असेल तर जो अडचणीमध्ये आहे किंवा जो व्यस्त आहे त्याच्याकडे जा, स्वतःहून एखादं काम निवडा आणि ते करून टाका, त्याला सांगा झालं हे काम, ती खऱ्या अर्थाने मदत आहे. तो काही आव आणायचा आहे अशा तऱ्हेचा प्रश्न नाही आहे. तोंडाची वाफ दवडण्यापेक्षा जे समोर दिसेल ते काम करणं अधिक महत्त्वाचं आहे. सचोटी, इमानदारी आणि प्रामाणिकपणा या गोष्टी बाजारात विकाऊ नाहीत, याची किंमत केली जाऊ शकत नाही, पण लोक त्याची पण किंमत करतात. म्हणतात एव्हरीबडी हॅज गॉट हिज ओन प्राईस, पण काही लोक त्यांनी विकाऊ ठेवलेले नाही आहेत या गोष्टी, ते खरोखरच इमानदार आणि प्रामाणिक आहेत आणि कितीही किंमत मोजली तरी पण ते त्याच्याकरता काही द्यायला तयार होत नाहीत. इतरांची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. इतरांशी वागताना आपल्या काही चुका होऊ शकतात, त्यामुळे नाराजी येऊ शकते, त्यांचं मन दुखवू शकतं,
पण आपण जर इतरांना समजून घेतलं, त्यांची काळजी घेतली, त्यांना हवं नको ते पाहिलं, केअरिंग ॲटिट्यूड जर आपला असला तर आपले संबंध एकदम पक्के होतात. इतरांच्या गरजा यांची काळजीपूर्वक आपण जर नोंद घेतली आणि त्यांना मदत केली तर लोक ते लक्षात ठेवतात आणि आपला नावलौकिक चांगला होतो. लोक काय करतात की इतरांची काळजी घेण्याकरता पैशाचा उपयोग करतात, पण पैशाने ते काही कॉम्पेन्सेट होत नाही. आपण आपल्या पत्नीची, आपल्या मुलांची काळजी करतो म्हणून त्यांना वेळ न देता त्यांच्याकरता लोक पैसे देतात, गिफ्ट आणतात, मौल्यवान वस्तू प्रेझेंट देतात, जणू काही आपण त्यांच्याकरता फार काळजी करतो असं दाखवण्याकरता. पण हे चुकीचं आहे. प्रत्येक गोष्ट पैशांनी तुलता येत नाही. त्यांना गरज असते ही तुमच्या वेळेची, तुमची, तुमच्या पैशाची नाही. त्यामुळे इतरांची काळजी करणं म्हणजे केअरिंग ॲटिट्यूड हे पैशांनी तोलता येण्यासारखी वस्तू नाही आहे. म्हणून ते कधीही पैशांनी तोलू नका. ते त्यांचा क्वालिटी टाईम देऊनच इतरांची काळजी घेतो आहे हे लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे करा. स्वार्थीपणा घालवा, पण स्वार्थीपणा घालवला पाहिजे. स्वार्थी असणं काही चूक नाही, परंतु इतरांचं हिसकावून घेऊन स्वार्थीपणा दाखवणं हे बरोबर नाही आहे. इतरांना इतरांचं हिसकावून घेऊन स्वतःच्या ताटामध्ये ओढणं हा स्वार्थीपणा आहे आणि हा बरोबर नाही आहे. पण इतरांचं हिसकावून न घेता इतरांना योग्य त्यांच्या पारड्यात माप टाकून त्यांना जे पाहिजे आहे ते देऊन किंवा त्यांचं न हिसकावून घेता जर आपण आपला फायदा करून घेतला तर त्याला व्यवहारिकता असं म्हणतात. आणि व्यवहार्य असणं किंवा व्यवहारिकता हे चुकीचं नाही आहे, स्वार्थीपणा चुकीचा आहे. त्यामुळे स्वार्थीपणा प्लस इतरांची काळजी हे चुकीचं नाही आहे. पण लोक स्वार्थीपणा म्हणजे फक्त आपलं तेच भलं आणि इतर जाऊ गड्ड्यात अशा तऱ्हेने पाहतात आणि मग प्रॉब्लेम्स तयार होतात. इतरांशी नेहमी उदारतेने व्यवहार करा. इतरांना त्याकरता पैसेच द्यावे असं नाही आहे. इतरांना नेहमी द्या. भुकेले असतील त्यांना अन्न द्या, तहानेंना पाणी द्या, इतरांना प्रेम द्या. आजारी माणसाला भेटायला गेल्यावर फळं फुलं द्या. त्यांच्या चांगल्या होण्याविषयी मनोकामना प्रकट करा. धन्यवाद द्या. थोडक्यात आपण जे जे देऊ शकतो ते इतरांना द्या, म्हणजेच आपले संबंध फार चांगले होतात. आपली वागणूक ही सगळ्यांबरोबर सारखी असायला पाहिजे. पण आपण सर्वांबरोबर सारखी वागणूक करतो का? बऱ्याच वेळेला असं होतं की आपण घराच्या बाहेर मात्र फार चांगलं वागतो आणि घरामध्ये मात्र उद्धटपणाने वागतो. असं का बरं भाऊ? घरचे लोक हक्काचे आहेत म्हणून? पण पत्नीशी मुलांशी वागताना उद्धटपणे अरेरावीने आणि बाहेर मात्र चांगलं असं होता कामाने? बरेच आईवडील असं म्हणतात की आमचा मुलगा घरामध्ये फार प्रॉब्लेमॅटिक आहे, घरामध्ये आमच्याशी बिलकुल चांगला वागतच नाही आणि बाहेर मित्रांबरोबर मात्र फारच चांगला वागतो. असं का भाऊ? आपली वागणूक ही विनम्रच असायला पाहिजे. प्रत्येकाच्या मनाचा आदर करून, प्रत्येकाला आदर देऊन त्याच्याशी आपली वागणूक असायला पाहिजे. आपण घरी धन्यवाद सुद्धा देत नाही, खूप दूर राहिलं धन्यवाद देणं, प्रशंसा करत नाही, बाहेर मात्र आपण थँक्यू म्हणतो, मग घरीसुद्धा का म्हणू नये असं होत नाही. आपण जर लोकांशी विनम्र व्यवहार केला तर लोकंसुद्धा आपल्याशी विनम्र व्यवहार करतील. अहंकारी लोक हुकुमशाही पद्धतीने वागतात, पण हुकुमशहा जास्त वेळ टिकत नाही, जास्त काळ टिकणारा हुकुमशहा नसतो. म्हणूनच विनम्र व्यवहार करायला पाहिजे. वागणुकीमध्ये असं होतं की बऱ्याच वेळा आपण अनेक लोक बसले असताना आपण एखादी गोष्ट सांगायला लागतो आणि त्या ठिकाणी बसलेला एखादा गृहस्थ हां मला माहीत आहे असं म्हणून आपण सांगायला सुरुवात करतो, कितपत योग्य आहे? आपण एखादा विनोदी चुटका सांगायला लागतो, एखादा विनोद सांगायला लागतो आणि मला माहीत आहे म्हणून त्या ठिकाणी एखादा बसलेला तो चुटका पुढे सांगायला सुरुवात करतो
आणि कुठे आपण वाचलं हे सुद्धा सांगून देतो, कितपत योग्य आहे, हे चांगलं आहे का, शिष्टाचाराला धरून असं आहे का? पण ही कुणी परवाच करत नाही. आणि म्हणून विनम्रतेने आणि अगदी सभ्य वागणूक, अगदी चांगली वागणूक असायला पाहिजे. बाहेरून जो मनुष्य कठोर आणि अहंकारी असतो तो आतून दुबळा असतो, आणि बाहेरून जो विनम्र असतो तो मनुष्य आतून पक्का असतो, हे आपण नेहमी ध्यानामध्ये घ्या. विनोदी व्हा, नेहमी विनोद करायला पाहिजे, आपला चेहरा हसतमुख ठेवायला पाहिजे, त्याने ताण वातावरणातला कमी होऊन जातो. नेहमी आपला चेहरा हास्य म्हणजे हसरा ठेवला पाहिजे किंवा स्मित दिलं पाहिजे, आणि वातावरणात विनोद आपण करायला पाहिजे. पण हे विनोद नेहमी व्यक्तीवर नको, एखादी घटना असेल त्या घटनेवरती विनोद करायला पाहिजे. कारण का काय होतं की विनोद करताना ती थट्टा मस्करी इतरांची व्हायला नको, त्याला वाईट वाटायला नको. ज्याच्या आपण ज्याच्यावरती आपण विनोद करतो आहे त्याला, तोसुद्धा विनोदामध्ये भाग घेऊ शकला पाहिजे आणि तोसुद्धा हसू शकला पाहिजे, अशा तऱ्हेने तो विनोद असायला पाहिजे. पण होतं काय की ज्याच्यावरती विनोद केला जातो तो मनाने फार गंभीर जखमी होतो आणि बाकी मात्र खो खो करून हसायला लागतात. हे कितपत योग्य आहे? हे मुळीच योग्य नाही. जर आपण विनोद केल्यानंतर इतरांना वाईट वाटत असेल तर आपलीच मान शर्मेनं खाली जायला पाहिजे. आणि आपण विनोद केल्यानंतर जर एखाद्याला वाईट वाटत असेल तर तो नीच प्रतीचा विनोद आहे असं आपण समजायला पाहिजे. कारण का एखादा दुबळा असेल, एखादा शांत स्वभावाचा असेल, त्याच्यावरती विनोद करणं म्हणजे एखाद्या गरीब प्राण्याला दगड मारून जखमी करण्यासारखं आहे. हे कितपत योग्य आहे? परंतु बहुतेक असं होतं की गप्पा गोष्टींमध्ये किंवा खूप लोक बसले असताना त्यातला कमी कमी बोलणारा, अबोल किंवा जास्त आपलं म्हणणं स्पष्टपणे न मांडू शकणारा, असे लोक टार्गेट केले जातात आणि अशा लोकांवरती विनोद केला जातो. आपण इतरांशी वागताना आपण कसं वागतो हे महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर आपण खालील लोकांशी कसा व्यवहार करतो यावरून सुद्धा आपली वागणूक किंवा आपली विनम्रता सिद्ध होते किंवा आपलं व्यक्तिमत्व सिद्ध होतं कसं आहे कसं नाही ते. एखादा आजारी माणूस आहे, अपंग आहे, अनाथ आहे, वृद्ध आहे, महिला आहे, अशा लोकांशी आपण कशी वागणूक करतो, लहान मुलं आहेत, आपला कनिष्ठ कर्मचारी आहे, यांच्याशी आपण कशी वागणूक करतो यावरून आपलं व्यक्तिमत्व कळू शकतं की आपण कसे आहोत ते. मित्र मिळण्याकरता मैत्रीपूर्ण व्यवहार करा. लोकांना असं वाटतं की मी इतका चांगला आहे, मी खूप प्रेमळ आहे, मी इतरांकरता काही करायला तयार आहे, पण मला मित्रच मिळत नाहीत, चांगले मित्रच नाहीत असं लोकांना वाटतं. पण चांगले मित्र मिळण्याकरता स्वतः चांगला मित्र बनणं आवश्यक आहे. मी चांगलं पहिले बनलं पाहिजे. या जगामध्ये कोणी परफेक्ट मित्र नाही, कोणीच परफेक्ट मित्र नाही, कोणी परफेक्ट होऊ शकत नाही. हे जगच ॲडजस्टमेंटचं आहे. आपण जर परफेक्ट मित्राच्या शोधामध्ये राहाल तर तुम्हाला कधीही मित्र मिळणार नाही, कधीही सापडून तो आपल्याला शोधून सापडणार नाही तो मित्र. कारण का प्रत्येक वेळा आपल्याला ॲडजस्टमेंटच करावं लागते, आपल्याला देवाणघेवाण करावी लागते विचारांची आणि काही कमी जास्त असलेल्याची. आपल्याला जसं पाहिजे तसा समोरचा वागू शकत नाही आणि तो वागला नाही तर आपण संबंध खराब करणार आहे का, हा मूळ प्रश्न आहे. त्यामुळे आपल्याला तो जसा आहे तसा स्वीकारणं हेच महत्त्वाचं आहे. एकमेकांशी पटत नाही म्हणून बरेच लोक घटस्फोट घेतात. अमेरिकेमध्ये 40% जोडपी घटस्फोट घेतात, मग घटस्फोट घेऊन पुन्हा दुसरं लग्न करतात. दुसरं लग्न केल्यावर दुसरी बायको जी असते त्या बायकोत पहिल्या बायकोचे दुर्गुण नसतात, पण आता या बायकोमध्ये नवीनच दुर्गुण असतात. शेवटी तुम्हाला ॲडजस्टमेंट करणं आलंच. एखादी नोकरी चांगली नाही, एखादा बॉस चांगला नाही म्हणून लोक नोकरी सोडतात, नवीन नोकरी धरतात. नवीन नोकरी धरली
की दुसऱ्या नोकरीमध्ये पहिल्या नोकरीचे प्रॉब्लेम नसतात, या नोकरीमध्ये आणखीनच कोणते प्रॉब्लेम असतात. असंच मैत्रीचं आहे, व्यवहाराचं आहे, प्रत्येक ठिकाणी आपल्याला ॲडजस्टमेंटच आहे. मित्र मिळण्याकरता प्रेमळ वागणूक पाहिजे आणि प्रेमाने वागायला पाहिजे. लोक म्हणतात की मला प्रेम कोणी माझ्यावरती करतच नाही. बऱ्याच जण माझ्याकडे येतात, एखादी लग्न झालेली स्त्री वर्ष दोन वर्ष लग्न होऊन गेलेली झालेली येते आणि म्हणते माझ्यावरती सासरेचे लोक प्रेमच करत नाहीत, माझा नवरा माझ्यावरती प्रेम करत नाही, माझी सासू माझ्यावर प्रेम करत नाही, मला एकटं एकटं वाटतं, अशा तऱ्हेच्या कंप्लेंट्स त्या करतात. त्यांना असं वाटतं आपण दुर्लक्षित झालेलो आहोत. या ठिकाणी मला एका कवीच्या ओळी आठवतात की प्रेम कोणीही करेना, प्रेम कोणीही करेना, का अशी फिर्याद खोटी, का अशी फिर्याद खोटी, प्रेम लाभे प्रेम आला, त्याग ही त्याची कसोटी. आपल्याला पहिले प्रेम द्यावं लागतं, प्रेमाचा त्याग करावा लागतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने प्रेम मिळतं. प्रेम आपल्याला मिळत नाही, मिळत नाही, मिळत नाही, म्हणून ओरडा करून काही फायदा होत नाही, प्रेम असं मिळत नाही. जेव्हा सुख असतं तेव्हा खूप आपल्याला साथी भेटत असतात. सुख के सब साथी दुःखमे ना कोई. जेव्हा आपलं सगळंच चांगलं असतं तेव्हा अनेक लोक आपल्याला जोडले जातात, अनेक लोक आपल्याबरोबर येतात. पण गरज नसताना लोक जेव्हा आपल्याबरोबर येतात तेव्हा ते लोक स्वार्थी आहेत असं समजावं. आपण अडचणीमध्ये आहोत, आपली गरज आहे, अशा वेळेला जर कोणी मदत करत असेल, एखाद्या अति इमर्जन्सीच्या वेळेस जर कोणी आपल्याला मदत करत असेल, तर तो खरा मित्र आहे असं समजावं. आपल्याजवळ पैसा असताना आपल्याला उधार देणारे लोक खूप भेटतील, पण पैसा नसताना घरामध्ये कोणी आजारी आहे, त्याला औषधं आणायचं आहे, अशा वेळेला आपल्याला पैसा काढून देऊन औषधं आणून देणारे लोक फार कमी भेटतील. त्यामुळे लक्षात ठेवा की खरा मित्र शोधणं तेवढं सोपं नाही आहे. दोन मित्र एका जंगलातून चालले होते, तिकडनं एक अस्वल दिसलं. अस्वल दिसल्याबरोबर घाबरून पळून जाऊन एक मित्र सरसर सरसर झाडावर चढला. दुसरा मित्र झाडावर चढू शकत नसल्यामुळे त्याच ठिकाणी निपचित पडला जमिनीवरती. ते अस्वल आलं, त्यांनी त्याला सुंगलं आणि चाललं गेलं. हा वरचा मित्र नंतर खाली उतरला. तो म्हणायला लागला पहिल्या मित्राला, अरे भाऊ ते अस्वल तुझ्याजवळ आलं आणि त्यांनी तर काहीच तुला केलं नाही, ते तुला काय म्हणालं, काही बोललं का? तो म्हणे अस्वलांनी माझ्या कानात सांगितलं की तू त्याच मित्रांवरती विश्वास ठेव जे संकटकाळी तुला मदत करतील. असं म्हणून ते अस्वल चाललं गेलं. मित्र काय ते समजलं, खरे मित्र मिळण्याकरता त्याग करावा लागतो, स्वतः मित्र व्हावं लागतं आणि खरोखर स्वतः काहीतरी झिजून सोसून काहीतरी देऊन आपल्याला खरा मित्र मिळू शकतो, तोपर्यंत मिळत नाही. मित्र हे अनेक प्रकारचे असू शकतात. काही लोक असे असतात काही विशिष्ट उद्देश आहे म्हणून मैत्री असते. अधिकारी आहे, नेता आहे, पैसेवाला आहे किंवा राजकारणी आहे, ऑफिसर आहे, त्यावेळेस त्याची मैत्री केली जाते की त्याच्यापासून आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे. दुसरी एक मैत्री असते शेजाऱ्याशी मैत्री. निव्वळ शेजारी राहतो, सकाळी उठल्या उठल्या एकमेकाचं आपण तोंड पाहतो किंवा एका फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो आणि म्हणून आपली मैत्री असते हाय हॅलोवाली मैत्री. तिसरी मैत्री असते शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, पण ही सुद्धा मैत्री काही खूप काळ टिकणारी नसते. कारण का मधला दुश्मन जर निघून गेला तरी मैत्री तुटते. आणि खरी मैत्री जी आहे ती खरी मैत्री खूप कसोट्यांवरती आधारित असते. एकमेकांबद्दल आदर, प्रेम, प्रामाणिक संबंध, आपलेपणा, काळजी या गोष्टींमुळे खरी मैत्री वृद्धिंगत होते. आपण आपल्या मित्राशी चांगला व्यवहार ठेवला तर तो सुद्धा आपल्याशी चांगला व्यवहार ठेवतो आणि हे आपल्या विश्वसनीयतेवरती अवलंबून आहे. जेव्हा खरोखर कठीण प्रसंग येतात तेव्हा सगळेच मित्र पळून जाऊ शकतात.
पण अशा वेळेला जर कोणी उरत असेल आपल्याजवळ तर ते आपण स्वतः असतो आणि एखादा खराखुरा मित्र असतो. त्यामुळे कठीण प्रसंगी जर ती मैत्री टिकणारी असेल तर ती मैत्रीच खरी मैत्री आहे, अन्यथा बाकी मैत्री नुसती दिखाऊ मैत्री आहे. एखादं मैत्रीचं रोपटं जर आपण लावलं तर त्याचं सिंचन करावं लागतं, त्याला खत पाणी द्यावं लागतं, ते वाढवावं लागतं, त्याच्याकरता काम करावं लागतं, त्याच्यावर मेहनत घ्यावी लागते, तेव्हा त्या मैत्रीचं झाड खऱ्या अर्थाने वाढत जातं आणि त्या मैत्रीच्या झाडाला मोठा बुंधा तयार होतो. आपण जर अति अचूक आणि बिना त्यागाच्या संबंधाकडे पाहत राहिलो तर आपल्याला आयुष्यात कधीही चांगला मित्र मिळणार नाही आणि नेहमीच निराशा येईल. मदतीचा हात, लोक नेहमी मदत करायला तयार असतात, आपण त्यांना मदत मागत नाही. आपल्याला अशी भीती वाटते की तो आपल्याला मदत करेल का, त्या भीतीपोटी आपण त्याला मदत मागत नाही. पण आपण मागून तर पहा, लोक मदत करायला तयार असतात. आपण जर पैसे मागितले तर लोक पैसे देणार नाहीत, कारण त्यांना लगेच शंका येते की हा पैसे मागतोय म्हणजे हा बनवाबनवी तर करत नाही, काही प्रॉब्लेम्स तर नाहीत, हा वापसच करणार नाही, खोटा रडा आहे का, अशा तऱ्हेने. पण आपण त्याला मदत मागा तर लोक मदत करायला तयार असतात. आपण जर कोणाला असं म्हटलं की मी जरा बाहेर चाललो आहे, एक काम मला करायचं आहे, माझ्याकडे एक माणूस येणार आहे, शेजारचा गृहस्थ आहे बसलेला, त्याला म्हटलं की तुम्ही मला एखादा निरोप सांगाल का, मी बाहेर जातो आहे तो आला त्याला निरोप द्याल का की मी बाहेर गेलेलो आहे, ठीक आहे देऊन टाकेल निरोप, त्यात काय मोठंसं. हे लोक तशी मदत करायला तयार असतात ज्यात त्यांना झीज नसते, खूप झीज होणार नाही अशा तऱ्हेने लोक मदत करायला तयार असतात. झीज सोसूनसुद्धा लोक मदत करायला तयार असतात, पण त्यांना जर कळलं की बदमाशी नाही आहे तर. आणि पैसे मात्र लोक देत नाहीत. एकदा एक युवक दुपारी 12 वाजता माझ्याकडे आला, पेशंट चालू होते, म्हणे की मी पुसतचा राहणार आहे, अमक्या डॉक्टरकडे मी नोकरी करतो, अकोल्यामध्ये आलो होतो आणि माझी बॅग आणि पाकिट सगळं चोरीला गेलं, मला पुसतला जायला पैसे नाहीत आणि मला भूक पण खूप लागलेली. मला प्रश्न पडला की हा खोटं बोलतो आहे खरं बोलतो आहे, बनवाबनवी करतो आहे, काही समजेना. मी त्याला म्हटलं ठीक आहे, तुझ्या 2 प्रॉब्लेम्स आहेत, एक तुला भूक लागलेली आहे आणि तुला पुसतला जायला पैसे नाही आहेत. मी तुझा एक प्रॉब्लेम सॉल्व करतो, तुला भूक लागली आहे मी तुला जेवण देतो, पैशाचं तू मात्र आणखीन कुठे पहा, तुला जमतं का. म्हणून मी शेजारच्या हॉटेलवाल्याला फोन केला, त्याला सांगितलं की अमुक अमुक मुलगा तुमच्याकडे येईल, त्याला पोटभर जेवू घाला, पैसे माझ्याकडनं घ्या. कारण का जेवण त्याला आपण दिलं याचं मला समाधान, आणि बनवाबनवी तो करत नाही आहे किंवा आपण बनल्या गेलो नाही हे पण समाधान. असं जेव्हा असतं तेव्हा लोक मदत करायला तयार असतात. एक चांगला माणूस बना, मोठ्यांबरोबर शालीनतेने, लहानांबरोबर विनम्रतेने, संघर्ष करणाऱ्यांबरोबर आपलेपणाने, दुर्बळ आणि चुका करणाऱ्यांबरोबर सहनशीलतेने, अशा तऱ्हेने वागा. कारण की आपण सुद्धा त्या अवस्थेतून केव्हा ना केव्हा गेलेलो आहोत, म्हणून प्रत्येकाशी चांगलाच व्यवहार करा. नेहमी सतत होळीचे रंग उधळा. होळी आपण वर्षामध्ये एकदा साजरी करतो, आपण 12 महिने होळी साजरी केली पाहिजे, नेहमी रंगांची उधळण केली पाहिजे, एकमेकांना प्रेम दिलं पाहिजे, चांगलं वातावरण निर्माण केलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, नेहमी होळी खेळलं पाहिजे. होळीमध्ये आपण आनंदी आनंद असतो, आपल्याला आपण एन्जॉय करत असतो, असं एन्जॉय करा, नेहमी होळीचे रंग उधळा. त्याचबरोबर नम्रपणे नकार द्यायला शिका. नम्रपणे नकार देणं ही सुद्धा एक कला आहे. इतरांशी वागताना परस्पर संबंधामध्ये आपण नम्रपणे नकार द्यायला शिकलं पाहिजे. कोणाच्याही भावना न दुखवता, त्याला वाईट वाटू न देता, अरेरावी न दाखवता, मी हे काम करू शकत नाही सॉरी असं म्हणता येऊ शकतं. पण लोक नकार द्यायलासुद्धा
खूप अहंकार दाखवतात किंवा खूप टर्रेगिरी दाखवतात. नम्रपणे नकार द्यायला शिकलं पाहिजे. आपण काही अडचणीमध्ये असू म्हणून ते काम करू शकत नसू तरीसुद्धा आपण ते सांगून त्याला आपण नकार देतो आहे विनम्रपणे सांगितलं पाहिजे, म्हणजे संबंध खराब होत नाहीत. भावनिक बँकेमध्ये खातं उघडा. लोकांच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये एक भावनिक बँक असते आणि त्या समोरच्याच्या भावनिक बँकेमध्ये आपलं खातं आपण उघडायला पाहिजे आणि त्यात भरपूर ठेव जमा करायला पाहिजे. जर मी तुमच्याशी व्यवहार करताना, म्हणजे इतरांशी व्यवहार करताना जर विनम्रता, दयावृत्ती, प्रामाणिकता, वचनबद्धता या गुणांनी व्यवहार केला तर माझ्या आणि त्याच्यामध्ये असलेल्या संबंधामध्ये खूप चांगला परिणाम होतो आणि त्याच्या भावनिक बँकेमध्ये माझी खूप मोठी ठेव जमा होते, खूप मोठी गुंतवणूक तयार होते. एखाद्या वेळेस जेव्हा माझी खूप गुंतवणूक केलेली आहे आणि एखाद्या वेळेस कळत न कळत जर माझा त्याच्याकडून काही अपमान झाला असेल किंवा माझ्याकडनं काही चूक झाली असेल तरीसुद्धा मग अशा वेळेस तो ती चूक मानत नाही, कारण आपली ठेव खूप जमा आहे. त्याला माहिती आहे की हा चांगला माणूस आहे, संबंध चांगले आहेत, एखादी चूक तो माफ करून टाकतो. पण जर माझी तुमच्या भावनिक बँकेतील ठेव जर कमी असेल किंवा काहीच नसेल तर मग आपण तर एका निखाऱ्यावरूनच चालत असतो. थोडं काही झालं की लगेच बर्स्ट होऊन जातं आणि लगेच तणातणी व्हायला लागते. भावनिक बँकेतील ठेव कशी कमी होते किंवा ठेव कशी होत नाही? व्यवहार विनम्र नसणे म्हणजे अहंकारी वृत्ती, विश्वसनीयता नसणे, खोटं बोलणे, खोटी स्तुती करणे, सचोटीने इमानदारीने व्यवहार न करणे, वचनपूर्ती न करणे, अशा गोष्टींमुळे भावनिक बँकेतील ठेव कमी कमी होत जाते आणि मग मात्र प्रॉब्लेम्स येतात. माझे माझ्या मित्रांच्या बरोबर असलेले संबंध चांगले असेल चांगलेच आहेत आणि त्यांच्या भावनिक बँकेमध्ये मी चांगली ठेव जमा केली असल्यामुळे मला बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम्स येत नाहीत. माझ्या मुलाच्या वाढदिवसाला चुकून माझ्याकडनं माझ्या एका मित्राला बोलवण्याचं राहून गेलं. त्याच्या भावनिक बँकेत माझी ठेव भरपूर जमा असल्यामुळे त्यांनी त्याचा उलटा अर्थ घेतला नाही. जर त्याचे माझे संबंध पहिल्यापासून जर काही खराब असते किंवा अगदी तुरळक असते, विरळ असते, तर त्यांनी त्याचा लगेच उलटा अर्थ काढला असता आणि माझ्याशी आणखीन त्याचे संबंध खराब झाले असते. पण माझे संबंध त्याच्याशी चांगले असल्यामुळे, त्याच्या भावनिक बँकेत ठेव चांगली जमा असल्यामुळे त्यांनी त्याचा अर्थ चांगलाच काढला. तोच माझ्या बाजूने बोलायला लागला, बाजूने बोलायला लागला की नाही विसरला असेल, निरोप मिळाला नसेल, काही कारणं असतील, नाहीतर मला हा समारंभाला बोलवणार नाही असं होणारच नाही. अशा तऱ्हेने संबंध चांगले होतात जर भावनिक बँकेत ठेव भरपूर जमा असेल तर. मग भावनिक बँकेत जर ठेव जमा करायची असेल तर काय करावं लागेल की ज्यामुळे भावनिक बँकेत ठेव जमा होईल? खालील सहा प्रकारे ठेवी जर ठेवल्या त्या बँकेत जमा होऊ शकतात, त्या खालीलप्रमाणे आहेत. नंबर एक, इतरांना ओळखा. इतरांच्या लहानात लहान गरजा असतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तो माणूस जर आपल्याला महत्त्वाचा असेल तर त्याला जे महत्त्वाचं आहे त्याची पूर्तता करणं आपल्याला आवश्यक आहे. नंबर दोन, इतरांच्या लहानात लहान गोष्टींकडे लक्ष द्या. दयाळवृत्ती आणि आदरपूर्ण व्यवहार महत्त्वाचा आहे. आपण इतरांशी क्रूरतेने वागलो, अनादराने वागलो तर त्याच्या खात्यामध्ये आपली ठेव कमी होते. वचनबद्ध व्हा, आपल्या आश्वासनांना वचनात बदला आणि जे जे वचन आपण दिलं असेल ते वचन पाळा. अपेक्षा स्पष्ट करा. इतरांशी व्यवहार करताना मला काय अपेक्षित आहे हे आपण जर आधीच स्पष्टपणे मांडून ठेवलं असेल तर आपले संबंध चांगले होतात. आधी जरी स्पष्टपणा असला आणि आधी जरी असं वाटलं की आपण फार स्पष्ट वक्ते आहोत आणि संबंध खराब होतील तर असं होत नाही, उलट संबंध चांगले होतात जर आपल्या अपेक्षा स्पष्ट केल्या असतील तर. स्वतःशी प्रामाणिक राहा. आणि यावेळेस हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण
की स्वतःशी प्रामाणिक असताना आपण जे गैरहजर आहेत त्यांच्याशी प्रामाणिक असलं पाहिजे. जे आपल्या बोलण्यात डिस्कशनमध्ये नाही आहेत त्या लोकांची बाजू घेऊन जे गैरहजर आहेत त्यांच्याबद्दल आपण चांगलं बोललं पाहिजे. म्हणजे जे हजर आहेत त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल एक चांगला समज निर्माण होतो किंवा आदर निर्माण होतो आणि अशा वागण्यामुळे त्यांच्या भावनिक बँकेत आपली ठेव चांगली जमा होते. जेव्हा तुम्ही इतरांच्या मनात भावनिक बँकेत आपली ठेव जमा असलेली जेव्हा काढता तेव्हा माफी मागा. जेव्हा असं वाटतं की आपला व्यवहार बरोबर झाला नाही आहे, आपल्याकडनं चूक झाली आहे, आपण त्याचा अपमान केला असेल, त्यावेळेस सरळसरळ स्पष्टपणे माझ्याकडून चूक झाली आहे, माझ्याकडून असं व्हायला नको होतं असं म्हणून त्याची आपल्याला माफी मागता येऊ शकते आणि आपले संबंध चांगले होऊ शकतात. मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे, तो समाजात राहतो, त्याला असं वाटतं की आपण माफी मागतो म्हणजे आपले संबंध आपलं नाव फार खराब होईल. माफी मागण्याला धैर्य लागतं. माफी मागतो म्हणजे आपण दुबळे आहोत असा पण याचा अर्थ नाही आहे. म्हणून अगदी चूक असेल तर स्पष्टपणे माफी मागता येऊ शकते. सारांश, जीवन एक प्रतिध्वनी आहे. आयुष्यात उंच जाण्याच्या वेळेस शिडी लक्षात ठेवा. अहंकार नष्ट करा. विनम्रतेचा व्यवहार करा. खेकडा प्रवृत्ती टाळा. आपले मन पॅराशूटसारखे उघडे ठेवा. जबाबदारीने वागा. इतरांच्या व्यवहाराला नेहमी चांगलाच अर्थ लावा. चांगले श्रोता बना. स्मितवदनाने बोला. इतरांची निंदा तक्रार टिंगल मस्करी नालास्ती अपमान करू नका. प्रत्येक शब्द काळजीपूर्वक बोला. विन विन सिच्युएशन नेहमी ठेवा. प्रशंसा करा. वादविवाद टाळा. चूक झाली असल्यास त्याचा स्वीकार करा आणि माफी मागा. वचनपूर्ती करा. धन्यवाद द्या पण धन्यवादाची अपेक्षा करू नका. विनोदी व्हा. मित्र मिळण्याकरता मैत्रीपूर्ण व्यवहार करा. दुसऱ्यांच्या भावनिक बँकेत आपली भरपूर ठेव जमा करा. मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे. दैनंदिन जीवन जगत असताना आपले व्यक्तीव्यक्तींशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंध येतातच. आपल्या प्रत्येकाचा जगण्याचा उद्देश आनंद मिळवणे आहे. आपल्याला जर स्वतः आनंदी व्हायचं असेल आणि राहायचं असेल तर आपले सभोवतालचे लोकसुद्धा आनंदी होणं आवश्यक आहे. किंबहुना त्यांना आनंदी करणं आणि ते आनंदात राहणं यात आपला स्वार्थीपणा आहे. आपण सर्वजण या आनंद यात्रेमध्ये सहप्रवासी आहोत. जीवन फक्त एकदाच जगायला मिळतं. ह्यामध्ये रंगीत तालीम नाही, प्रॅक्टिस करायला मिळत नाही. आपण जे वागतो आहे, जे जीवन जगतो आहे, ते पहिल्यांदा आणि शेवटलंच आहे. हा शेवटलाच आणि पहिलाच प्रयोग आहे. म्हणूनच या आनंद यात्रेमध्ये आपणही आनंदी व्हा आणि इतरांनाही आनंदी करा. आपले संपूर्ण उर्वरित आयुष्य आनंदाचे, सुखासमाधानाचे आणि समृद्धीचे जाओ. ही सदिच्छा. धन्यवाद.